नमस्कार, मी आशा रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य मी इथं मोड आलेली मटकी घेतली आहे, 3 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो, अर्धा इंच आलं, लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, मीठ, हळद आणि तेल घेतलेले। यामध्ये आपण अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते आणि लसणाच्या पाकळ्या आणि मिरची हे बारीक करून घेऊया। हे आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेतले। आता टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेऊया। हे बघा, मी मिक्सर मधून टोमॅटो आणि कांदा एकत्र बारीक करून घेतले। हे आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। गॅसवर गरम करायला ठेवले। यामध्ये मी 3 चमचे तेल घालून घेते। तेल आपलं गरम झालं, यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची प्युरी घालून घेऊ। हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं। हे बघा, चांगलं तेल सुटलंय। यामध्ये आपण लसूण मिरचीची पेस्ट टाकणार आहोत, ती पण ह्याच्यातच परतून घेणार आहोत। हा बघा, मसाला आपला चांगला भाजलाय। यामध्ये आपण लाल तिखट 1 चमचा घालून घेणार आहोत, 1 चमचा घरकुल मसाला, 1 चमचा धने पावडर आणि थोडी हळद घालणार आहोत, 1 चमचा मीठ घालणार आहोत। हे मिक्स करून घेणार आहोत। मसाला मी परतून घेतला आहे चांगला। यामध्ये मटकी घालणार आहोत। मटकी धुवून घ्यायची आपल्याला। मोड पण आलेला आहे त्याला चांगली, अशी आपल्याला मटकी घ्यायची। 2 मिनिटं परतून घेणार आहोत। कमी गॅसवर आपल्याला ठेवायचे। 2 मिनिट परतून घेतले। आता यामध्ये आपण पाणी घालायचे कांदे शिजण्यासाठी। पाणी घातले। आता 20 मिनिटं ह्याला आपण शिजायसाठी ठेवू। हे बघा, हे आपली भाजी चांगली शिजली। हे आपण एका बाउल मध्ये काढून घेऊयात। बाउल मध्ये काढून घेणार आहोत। यावर मी शेव घालून घेणार आहे। कांदा घालणार आहोत आणि कोथिंबीर। अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे। तुम्ही नक्की करून बघा आणि पुढच्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।